Welcome guys. Now see here in today's lecture we are going to concern with a very important point regarding with the classification of protein. Now see here, whenever we consider the classification of protein, there are two bases for the classification of protein. One is on the basis of molecular shape. Already we studied about the classification of protein on the basis of molecular shape. There are total two parts. One is the fibrous protein, another one is the globular protein. तुम्हाला सांगितले की फायब्रस प्रोटीन आणि ग्लोब्युलर प्रोटीन काय असतं, कशा पद्धतीने असतं. देयर आर व्हेरियस एक्झाम्पल्स फॉर द फायब्रस प्रोटीन अँड ग्लोब्युलर प्रोटीन. फायब्रस प्रोटीन मध्ये जे आपल्याला वरून दिसतं स्किन, हेअर, नेल, फेदर्स, वेगवेगळे पॉइंट त्या ठिकाणी आहेत. ओके. आणि ग्लोब्युलर मध्ये आपल्याला जे दिसत नाही, इन्सुलिन आहे, थायरॉक्सिन, आपलं जे काही थायरॉइड आहे त्याच्यातून असणारं हार्मोन ते आहे. त्याच्याबरोबर हिमोग्लोबिन आहे, मायोग्लोबिन आहे, अल्ब्युमिन आहे, विच इज अ रिच सोर्स. अल्ब्युमिन हा सगळ्यात जास्त कशामध्ये मिळतो, आपल्याला एग मध्ये मिळतो. अबंडंट नेचर जे किंवा आहे, अबंडंट ऑकरन्स जे आहे अल्ब्युमिनचं, ते आपल्याला कुठे बघायला मिळतं, एग मध्ये बघायला मिळतं. नाउ सी here it is the very important point for the classification of protein. See here, whenever we consider the classification of protein on the basis of structure, on the basis of structure, proteins are classified into mainly four parts. One is the primary structure, another one is the secondary structure, another one is the tertiary structure, another one is the quaternary structure. Okay, whenever we are concerned with the classification of protein on the basis of structure, there are total four types: primary, secondary, tertiary and quaternary. Out of these, okay, see here, out of this primary structure, बोर्ड मध्ये तुम्हाला फक्त कोण आहे, प्रायमरी स्ट्रक्चर आहे. सेकंडरी, टर्शियरी आणि क्वाटर्नरी यांचा अभ्यास आपल्याला बोर्ड साठी करायचा नाहीये. परंतु अजून कोणत्याही पद्धतीनं काय झालेलं नाहीये. लक्षात घ्या की त्या ठिकाणी बोर्डाकडून जे काय आहे ते आपल्याला आलेलं आहे, परंतु जेईनं अजून किंवा एनटीएनं कोणती ऑफिशियल अनाउन्समेंट सिलेबस रिड्यूस साठी केलेली नाहीये. त्यामुळे आपल्याला सेकंडरी स्ट्रक्चर, टर्शियरी स्ट्रक्चर आणि क्वाटर्नरी स्ट्रक्चर हेही बघायचं आहे. त्याचबरोबर प्रोटीनचा अजून एक पार्ट आपल्याला त्या ठिकाणी बघणं अतिशय गरजेचं आहे, आणि त्याला म्हणतो आपण कॉन्जुगेटेड प्रोटीन. व्हॉट इज द मिनिंग ऑफ कॉन्जुगेटेड प्रोटीन, या सर्व पार्ट या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. तो पार्ट कसा असतो, काय असतो, या सर्वांचा अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. ओके, वी विल सी वन बाय वन अँड स्टेप बाय स्टेप. See here, first of all we are discuss about the primary structure of protein. Now see, whenever we are concerned with the primary structure of protein, whenever we consider the primary structure of protein, okay, what is the meaning of primary structure? It is simply the arrangement of amino acids one after another. एक अमाइनो ऍसिड लिहिला, नंतर दुसरा अमाइनो ऍसिड लिहिला, तिसरा अमाइनो ऍसिड लिहिला, and they are joined by the peptide linkage or peptide bond. That means primary structure जे आहे, किंवा आपण जर प्रोटीनचा विचार करायला गेलो तर पेप्टाइड लिंकेज और पेप्टाइड बॉन्ड, इट इज अ बॅकबोन ऑफ ऑल प्रोटीन. लक्षात घ्या, पेप्टाइड लिंकेज किंवा पेप्टाइड बॉन्ड जे तयार होतात बाय द कॉम्बिनेशन ऑफ अमाइनो ऍसिड्स, हे पेप्टाइड लिंकेज आणि पेप्टाइड बॉन्ड जे आहेत, दीज आर द बॅकबोन ऑफ ऑल प्रोटीन. प्रत्येक प्रोटीनचा बॅकबोन कोण आहे, तर त्या ठिकाणी पेप्टाइड लिंकेज और पेप्टाइड बॉन्ड आहे. तर पहा, व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. द प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन इज कन्सिडर्ड as, or it is referred to the sequence of amino acids held together by the peptide bond. म्हणजे सिंपली या ठिकाणी तुम्हाला दिसतंय पहा, इथे एक मी अमाइनो ऍसिड घेतलाय. here NH2CH R C double bond OH, we know that. Here it is another amino acid is taken, NH2CH R dash C double bond OH. Either it may be R same or R dash R different one. See here, third amino acid is taken, NH2CH R dash dash C double bond OH.
we know that polymers are we know that proteins are the biopolymers of amino acid. म्हणजे हे असे अमायनो ऍसिड आपण किती वेळा घेऊ शकतो, भरपूर वेळा आपल्याला घ्यावे लागतील, मेनी टाइम्स आपल्याला त्या ठिकाणी घ्यावे लागतील. मी तर या ठिकाणी 3 घेतले होते, जर 3 फक्त घेतले तर त्याला काय म्हणणार बाळानो, ट्रायपेप्टाइड म्हणणार. त्यावेळी इथला NH2 ॲज इट इज असेल, ओके, इथला OH ॲज इट इज असेल. बट व्हेनेवर वी कन्सिडर द पॉलीपेप्टाइड, तर आपल्याला माहिती आहे की कार्बोक्सिलिक ऍसिड मधून काय जाणार आहे, OH जाणार आहे, whereas NH2 मधून काय जाणार आहे, H जाणार आहे. And this NHCHR C double bond O NHCHR dash C double bond O NHCHR dash dash C double bond O परत NH परत आहे ते स्ट्रक्चर जे आहे म्हणजे CCN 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 हे जे स्ट्रक्चर आहे, कार्बन कार्बन नायट्रोजन कार्बन कार्बन नायट्रोजन, हे जे काही स्ट्रक्चर आहे, हे जे काही सिक्वेन्स आहे, दिस इज द प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. या सिक्वेन्सला आपण काय म्हणतो, प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन असं म्हणतो, लक्षात घ्या. ओके, आता सिम्पली एकमेकाला काय करायचे, अमायनो ऍसिड जॉईन करत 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 पुढे न्यायचे. ओके, असे किती अमायनो ऍसिड घेऊ शकतो आपण, भरपूर घेऊ शकतो. ओके, आणि त्यामुळे हे जे काय अमायनो ऍसिड आहे ते एकमेकाला कशाने जॉईन असणार आहेत, these amino acids are connected with each other with a peptide bond, or it is considered as the peptide linkage. And this peptide bond or peptide linkage, this peptide bond or peptide linkage, this is the backbone of all the protein. Okay, लक्षात ठेवायचं क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, which of the following is an backbone of protein. Okay, तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहिजे पेप्टाइड लिंकेज और पेप्टाइड बॉन्ड. त्या ठिकाणी तुम्हाला अमाइड लिंकेज असंही देऊ शकतात, कारण त्या ठिकाणी हे जे लिंकेज आहे ते अमाइड लिंकेज आपण त्या ठिकाणी म्हणतो. दिस इज ऑल अबाउट द प्रायमरी स्ट्रक्चर. अतिशय सिंपल आहे पहा. प्रायमरी स्ट्रक्चर म्हणजे काय, सिम्पली त्या ठिकाणी काय करा तुम्ही, अमायनो ऍसिडची एक अरेंजमेंट करा. ओके, वन आफ्टर अदर. ओके, एका पुढे एक अॅलेनिन घेतला, ग्लायसिन घेतला, फिनाइलिन घेतला, परत अॅलेनिन घ्या, परत फिनाइलिन घ्या, कोणी घ्या, ट्रिप्टोफॅन घ्या. ओके, these are the sequential arrangement of amino acid is nothing but the primary structure of protein. Okay, is nothing but the primary structure of protein. Okay, now see here, what is the exact meaning of secondary structure of protein. तुम्हाला बोर्डाला इथपर्यंत आहे पहा, प्रायमरी स्ट्रक्चर एवढंच लिहायचं, त्याच्यामध्ये जास्त काही लिहायचं नाही. कळतंय काय म्हणतोय. ओके, मग सेकंडरी स्ट्रक्चर म्हणजे काय, तर पहा, व्हेनेवर दिस प्रायमरी स्ट्रक्चर, ज्यावेळी हे प्रायमरी स्ट्रक्चर म्हणजे आता आपण जे लॉंग अमायनो ऍसिडची चेन आपण जी तयार केली वरती, इथं लॉंग अमायनो ऍसिडची चेन तयार केली, म्हणजे ह्या प्रायमरी स्ट्रक्चर जे आपण बाळांनो तयार केलं, त्या प्रायमरी स्ट्रक्चरची जी काही चेन आहे, म्हणजे ती लॉंगेस्ट कंटिन्युअस चेन असेल, त्या ठिकाणी दिस लॉंग अमायनो ऍसिड चेन ज्यावेळी काय होते, लूप्ड होते, कॉइल्ड होते, किंवा स्ट्रेच होईल किंवा फोल्ड होईल. लक्षात घ्या, जी काही पहिली अमायनो ऍसिडची चेन आपण प्रायमरी स्ट्रक्चर बघितलं, ज्यावेळी हे प्रायमरी स्ट्रक्चर काय होईल, ओके, कॉइल्ड होईल, ज्यावेळी ते लूप्ड होईल, त्यावेळी ते फोल्ड होईल, किंवा ज्यावेळी ते स्ट्रेच होईल, त्यावेळी त्या ठिकाणी एक पर्टिक्युलर शेप त्या प्रोटीन मॉलिक्यूलचा तयार होतो. पर्टिक्युलर शेप एक प्रोटीन मॉलिक्यूलचा तयार होतो, आणि तो पर्टिक्युलर शेप जो आहे त्याला आपण काय म्हणतो, सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. त्याला काय म्हणतो आपण, सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. कळतंय काय म्हणतोय, म्हणजे जे प्रायमरी अमायनो किंवा प्रायमरी स्ट्रक्चर जे आहे प्रोटीनचं, की ज्यामध्ये अमायनो ऍसिडची काय आहे, लिंक आहे, अमायनो ऍसिडची काय आहे, लिंक आहे, हेच अमायनो ऍसिडची लिंक जी आहे ती काय करायची, आपल्याला फर्दर कॉइल करायचे, पण त्याला स्ट्रेच करायचं, त्याला ओढायचं आहे, त्याला काय करायचं आहे, ओढायचं आहे, त्याला स्ट्रेच करायचं आहे, त्याला कॉइल करायचं आहे. ओके, असं जे आपण करतो, आणि त्यामुळं एक पर्टिक्युलर शेप त्या प्रोटीन मॉलिक्यूलला येतो, एक पर्टिक्युलर शेप त्या प्रोटीन मॉलिक्यूलला आपल्याला बघायला मिळतो, आणि हा पर्टिक्युलर शेप जो आहे त्यालाच आपण काय म्हणतो, सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. बरोबर, थेरॉटिकल पार्ट आहे, समजून घ्या. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे काय, की सेकंडरी स्ट्रक्चर मध्ये क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. ओके, which type of the protein has alpha helix structure, primary, secondary, tertiary or quaternary. क्वेश्चन काय विचारला जातो, तर अल्फा हेलिक्स हा कुणाचा पार्ट आहे, प्रायमरी स्ट्रक्चरच्या प्रोटीनच्या, सेकंडरी स्ट्रक्चरच्या प्रोटीनचे, किंवा टर्शियरी स्ट्रक्चर जे आहे प्रोटीनचे, किंवा क्वाटर्नरी स्ट्रक्चर आहे प्रोटीनचे, यापैकी कुणाचा अल्फा हेलिक्स हा पार्ट आहे. तर पहा, सेकंडरी स्ट्रक्चर जे आहे, ओके, इट इज अगेन divided into two main parts. One is the alpha helix structure, another one is the beta plated sheets. Okay, one is the alpha helix structure, another one is the beta plated sheets. Okay,
आता हे थोडंसं तुम्हाला समजण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, पहा समजण्यासाठी तुम्हाला मी सांगतोय. ओके, तुम्हाला त्या ठिकाणी समजण्यासाठी मी काय सांगतोय पहा. आपण काय केलं या ठिकाणी पहा NH2 घेतला, ओके, CHR घेतला, सी डबल बॉन्ड O घेतला, OH घेतला, प्लस दुसरा मॉलिक्यूल घेतोय मी CHR' घेतला, सी डबल बॉन्ड O OH घेतला, ओके. अजून एखादा मॉलिक्यूल तुम्ही घेऊ शकता आणि याच्यापासून आपण काय करतोय, वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह करतोय, OH फ्रॉम हियर, H फ्रॉम हियर, म्हणजे H इथून जाणार, OH इथून जाणार, म्हणजे आपल्याला मिळणार काय पाहिजे, NH आहे, ओके. इथं या ठिकाणी इकडे कोणतरी लिंकिंग असणार आहे, CHR आहे, सी डबल बॉन्ड O आहे, या ठिकाणी NH आहे, या ठिकाणी CHR' आहे, हा त्या ठिकाणी सी डबल बॉन्ड O आहे, OH इथून कोणतरी काढून घेणार आहे. हे जे काही स्ट्रक्चर तयार झालं, हा सिक्वेन्स जो तयार झाला, एक चेन तयार झाली, ओके. अमायनो ऍसिड 1, अमायनो ऍसिड 2, अमायनो ऍसिड 3, अमायनो ऍसिड 4, ओके. लक्षात घ्या, या ठिकाणी जे काही आपण स्ट्रक्चर बघतोय, या ठिकाणी हे 2 अमायनो ऍसिड आपण घेतलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की इथून काय जाणार आहे, H जाणार आहे, इथून काय जाणार आहे, OH जाणार आहे, इथून H जाणार आहे, इथून OH जाणार आहे. वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह केल्यानंतर मला मिळालं काय, इथं NH, CHR, सी डबल बॉन्ड O, NH, CHR', सी डबल बॉन्ड O, हा परत कुठेतरी अटॅच असणार आहे. ही जी काही लेंथ, मला हे जी काही सिक्वेन्स मिळाला, म्हणजे पहिला अमायनो ऍसिड आहे, दुसरा अमायनो ऍसिड, तिसरा अमायनो ऍसिड, चौथा अमायनो ऍसिड, पाचवा अमायनो ऍसिड, सहावा, असे भरपूर अमायनो ऍसिड आपण काय केले, एक लिंक केली, ओके. दिस इज द प्रायमरी स्ट्रक्चर. हे जे स्ट्रक्चर तयार केलं ते स्ट्रक्चर कसं आहे बाळांनो, प्रायमरी स्ट्रक्चर आहे. कसं स्ट्रक्चर आहे, प्रायमरी स्ट्रक्चर आहे, ओके. पण whenever we consider the secondary structure, हे जे काही प्रायमरी स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरला काय करू शकतो आपण, स्ट्रेच करू शकतो, किंवा या ठिकाणी काय करतोय आपण, पहा हे कॉईल केलं, ओके. काय केलं, हे मी कॉईल केलं, दिस इज कॉल्ड ॲज द, आणि हे त्या ठिकाणी पहा हे कॉईल केलं, या ठिकाणी हे बीटा प्लेटेड शीट्स मिळाल्या. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ अल्फा हेलिक्स. याला काय म्हणतो आपण, अल्फा हेलिक्स म्हणतो, याला आपण म्हणतो बीटा प्लेटेड शीट्स, ओके. जस्ट काय करायचं आहे, कॉइलिंग करायचं आहे, आणि कॉइलिंग केल्यानंतर कोण आहे पहा या ठिकाणी, कार्बन कार्बन नायट्रोजन, म्हणजे मी इथे लिहिला कार्बन कार्बन नायट्रोजन, कार्बन कार्बन नायट्रोजन, कार्बन कार्बन नायट्रोजन, कार्बन कार्बन नायट्रोजन, असे वेगवेगळे काय होतात, कार्बन कार्बन नायट्रोजन. थोडंसं मोठं आपण करून लिहूया. पहा या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी काय केलेलं आहे, कॉइल केलेलं आहे, ओके. आणि ज्यावेळी कॉइलिंग आपल्याला दिसून येईल, राईट हँड साईडला कॉइलिंग होतं, लक्षात घ्या, राईट हँड साईडला कॉइलिंग होतं, म्हणजे आपला जो हात आहे, ओके, हा असा हात आहे, हे अशा पद्धतीने कॉइलिंग होतं, अशा पद्धतीने कॉइलिंग होतं, ओके. लक्षात येते का, पहा हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायला मिळतं, कॉइलिंग बघायला मिळतं. आता या ठिकाणी पहा आपल्याला कोण आहे, या ठिकाणी कार्बन कार्बन नायट्रोजन, परत कार्बन कार्बन, परत इथं कोण असणार आहे, नायट्रोजन, परत इथं कोण असणार आहे, कार्बन, म्हणजे या ठिकाणी कार्बन आहे, ओके. here it is the carbon carbon nitrogen, carbon carbon nitrogen, carbon carbon nitrogen, carbon carbon nitrogen, carbon carbon, हा या ठिकाणी आपण हे सगळं व्यवस्थितपणे लिहित जातोय. हे जे काही कॉइलिंग होतं, कुणाचं कॉइलिंग झालं, हे जे काही स्ट्रेट आपण अमायनो ऍसिड केलं, बघितलं, जे काही प्रायमरी स्ट्रक्चर आहे अमायनो ऍसिडचं, ते ज्यावेळी आपण फर्दर काय करतो, कॉइल करतो, लक्षात घ्या. आणि त्यावेळी हे राईट हँड साईडला जे काही कॉइलिंग झालं, याला आपण काय म्हणतो, तर त्या ठिकाणी अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर म्हणतो. आणि हे जे अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये पहा इथं काय असणार आहे, सी डबल बॉन्ड O आहे, इथं काय असणार आहे, NH असणार आहे, आणि या ठिकाणी सी डबल बॉन्ड O आणि NH याच्यामध्ये काय तयार होईल बाळांनो, तर या ठिकाणी इथं बघितलं सी डबल बॉन्ड O आहे, इथं NH आहे, ओके, H आहे, या ठिकाणी काय तयार होणार आहे, तर हायड्रोजन बॉन्डिंग तयार होईल, कळतंय का. म्हणजे हे जे काय अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर आहे, अल्फा हेलिक्स जे काही स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये काय तयार होतंय, त्या ठिकाणी हायड्रोजन बॉन्डिंग आपल्याला बघायला मिळालं. मग एक्झॅक्ट कशा पद्धतीनं आपण ते स्ट्रक्चर बघतो हे बघायचं आहे, ओके. फॉर एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी हे दिसतंय पहा, दिस इज द स्ट्रक्चर, ओके. हे स्ट्रक्चर त्या ठिकाणी दिसतंय पहा तुम्हाला, ओके. याच्यामध्ये काय दिसून आलं तुम्हाला, इथं पहा NH आणि सी डबल बॉन्ड दिले की ज्यांच्यामध्ये काय तयार झालं, स्पायरल स्ट्रक्चर आहे. हे काय आहे, स्पायरल स्ट्रक्चर आहे. आणि हे स्पायरल स्ट्रक्चर जे आहे त्याच्यामध्ये काय दिसून येतं आपल्याला, हायड्रोजन बॉन्ड दिसून येतो. काय दिसून येतो, हायड्रोजन बॉन्ड त्या ठिकाणी दिसून येतो. दिस इज द सेकंडरी स्ट्रक्चर मधलं अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर आहे, ओके. आता बीटा प्लेटेड शीट तुम्हाला सांगितलं की हे जे काय स्ट्रक्चर आहे, दिस इज द बीटा प्लेटेड शीट स्ट्रक्चर, असंच आहे, फक्त त्याला काय करतोय आपण,
स्ट्रेच करतोय पहा, हे जे काही कॉईल आहे त्याला जर स्ट्रेच केलं तर आपल्याला कसं स्ट्रक्चर मिळेल, असं स्ट्रक्चर त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला स्ट्रक्चर ड्रॉ करण्यासाठी कोण विचारलं जात नाही, लक्षात घ्या. स्ट्रक्चर ड्रॉ करण्यासाठी तुम्हाला विचारलं जात नाही. तुम्हाला कशासाठी विचारलं जातं बाळानो, तर त्या ठिकाणी तुम्हाला जे काही बॉन्ड त्याच्यामध्ये आहे किंवा जे काही बॉन्डिंग आहे याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जातो. ओके, जसं की आपण जर बघायचं झालं तर त्या ठिकाणी अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर आणि बीटा प्लेटेड शीट तुम्हाला जर व्यवस्थित बघायचं झालं तर या ठिकाणी पहा, त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. ओके, फोल्डिंग रिजन कसा आहे पहा आणि अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर कसं आहे पहा. ओके, हे बीटा प्लेटेड शीट आणि त्या ठिकाणी अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतं. दिस इज द स्ट्रक्चर. तुम्हाला स्ट्रक्चर ड्रॉ करण्यासाठी विचारलं जात नाही, मी परत सांगतोय. त्याच्यामध्ये काय विचारलं जातं आपल्याला हे पार्ट आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तर ओके, पहा पहिल्यांदा अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर म्हणजे काय हे बघूया. तर व्हॉट इज द मिनिंग ऑफ अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर? whenever the primary structure of protein get coiled by twisting into right handed side spiral. मी परत सांगतो पहा, हे राईट हँडेड साइड स्पायरल हा असा आपण काय केला, स्पायर केला. ओके, हा इकडे गेला आणि तो गोल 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 तयार झाले. ओके, चेन गेट्स कॉइल्ड, दॅट मीन्स द प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ अमायनो प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन गेट कॉइल्ड बाय ट्विस्टिंग इनटू राईट हँडेड स्पायरल नोन ॲज अल्फा हेलिक्स. ओके, त्याला आपण काय म्हणतो, अल्फा हेलिक्स असं म्हणतो. लक्षात घ्या, तुम्हाला विचारलं जातं की अल्फा हेलिक्स जे आहे ते राईट हँडेड साइडला स्पायरल होतं का लेफ्ट हँडेड साइडला स्पायरल होतं. इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. राईट हँडेड जो काही स्पायरल पार्ट आहे दिस इज कॉल्ड ॲज द अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर ऑफ सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. Now see here a very very important point regarding with the very important point regarding with the alpha helix structure. Which type of bonding present in the alpha helix structure? तर पहा, आता आपण दाखवल्या पद्धतीने इथं जे काय आपल्याला बघायला मिळालं हे जे काय हायड्रोजन बॉन्डिंग आहे, हे काय आहे, हायड्रोजन बॉन्डिंग आहे. म्हणजे सी डबल बॉन्ड ओ. ओके, कार्बोक्सिलिक ऍसिड मधला सी डबल बॉन्ड ओ आणि कार्बोनिल मधला जो ओ आहे, सी डबल बॉन्ड ओ मधला जो ओ आहे आणि NH मधला जो H आहे तो O आणि H याच्यामध्ये काय तयार होतं बाळांनो, हायड्रोजन बॉन्डिंग होतं. काय होतं याच्यामध्ये, हायड्रोजन बॉन्डिंग होतं. दॅट मीन्स दिस बॉन्डिंग जे आहे, बॉन्डिंग इन अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर इट हॅव्हिंग अ इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. ओके, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर मध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग बघायला मिळतं. ओके, त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पार्ट काय आहे पहा, ऑल पेप्टाइड. काय सांगतोय पहा, ऑल पेप्टाइड बॉन्ड एक्सेप्ट फर्स्ट अँड लास्ट. काय म्हणतोय पहा, ऑल पेप्टाइड बॉन्ड एक्सेप्ट फर्स्ट अँड लास्ट ओके पार्टिसिपेट इन हायड्रोजन बॉन्डिंग. मग तुम्हाला याच्यावरती एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की कोण हायड्रोजन बॉन्डिंग मध्ये भाग घेणार नाही. तर पहा, पेप्टाइड बॉन्ड जो पहिला आणि शेवटचा आहे, ओके, फर्स्ट आणि लास्ट जो आहे तो हायड्रोजन बॉन्डिंग मध्ये भाग घेत नाही. कळतंय काय म्हणतोय, तिथून पुढचे भाग घेतात. आता अजून एक पार्ट की जो अतिशय महत्वाचा परत आहे अल्फा हेलिक्स मध्ये. तर पहा, ईच टर्न ऑफ अल्फा हेलिक्स, कुठेही पुस्तकात दिलेलं नाही बाळांनो, क्वेश्चन विचारला जातो. ईच टर्न ऑफ अल्फा हेलिक्स हॅज 3.6 अमायनो ऍसिड. ओके, आता ईच टर्न म्हणतोय म्हणजे आपण हा जो टर्न घेतला, ओके, हा टर्न जो घेतोय, हा टर्न घेत असताना या टर्न मध्ये ईच टर्न ऑफ अल्फा हेलिक्स हॅज 3.6 अमायनो ऍसिड विथ डिस्टन्स. त्यामधलं जे डिस्टन्स आहे ते किती असतं बाळांनो, 0.54 नॅनोमीटर. ओके, 0.54 नॅनोमीटर. Okay, again very important point from the alpha helix structure. It is glycine and proline. Okay, very very important. Glycine आपल्याला माहिती आहे अमायनो ऍसिड आहे, प्रोलीन या ठिकाणी हा एक अमायनो ऍसिड आहे. ओके, ओनली ग्लायसिन अँड प्रोलीन डज नॉट शोज अल्फा हेलिक्स नेचर. ओके, ते अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर त्या ठिकाणी दाखवणार नाही. इफ देर इज अ प्रोटीन विच हॅव्हिंग द ग्लायसिन अँड प्रोलीन मॉलिक्यूल, फक्त जर ग्लायसिन आणि प्रोलीन आपण जर घेतले, म्हणजे ग्लायसिन घेतला, प्रोलीन, परत ग्लायसिन, प्रोलीन, ग्लायसिन, ग्लायसिन, प्रोलीन, कसं स्ट्रक्चर त्या ठिकाणी अरेंज झालं आणि जर ग्लायसिन आणि प्रोलीन असेल तर ते अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर दाखवत नाहीत. कळतंय काय म्हणतोय, लक्षात ठेवायचं. तुम्हाला विचारत नाही की ते का दाखवत नाही, तुम्हाला विचारतात की अमायनो ऍसिड कोणता आहे की जो अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर दाखवत नाही. तर ग्लायसिन आणि कोण आहे, प्रोलीन आहे की जे काय करत नाहीत, अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर दाखवत नाही. ओके, आता पहा बीटा प्लेटेड शीट म्हणजे काय असतं. आता बीटा प्लेटेड शीट म्हणजे काय असतं पहा, वेन द पॉलीपेप्टाइड चेन लाय साइड बाय साइड. आता आपण जे बघितलं, आता आपण या ठिकाणी स्ट्रक्चर बघितलं. ओके, एक पॉलीपेप्टाइड चेन लाईन बाय लाईन आपण या ठिकाणी ज्यावेळी मांडतो
हे आपल्याला काय बघायला मिळतं बाळांनो, बीटा प्लेटेड शीट्स बघायला मिळतात. काय बघायला मिळतात? बीटा प्लेटेड शीट्स बघायला मिळतात. ओके, आता याच्यामध्ये परत महत्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे, दिस बीटा प्लेटेड शीट्स आर हेल्ड टुगेदर बाय, आपण पहा अल्फा हेलिक्स मध्ये काय बघितलं, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग बघितलं. बट इन केस ऑफ बीटा प्लेटेड शीट्स देयर इज अ इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. याच्यामध्ये पण काय आहे, हायड्रोजन बॉन्डिंग आहे, पण ते कोणतं आहे, इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आपल्याला बघायला मिळतं. इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं, हे लक्षात ठेवा महत्वाचं. ओके, पुढे जाऊन आपण त्या ठिकाणी काय सांगतो पहा, बीटा प्लेटेड शीट्स जे आहेत त्या कशा फॉर्म होतात, बाय द कॉन्ट्रॅक्शन ऑफ चेन. ज्यावेळी चेनचं कॉन्ट्रॅक्शन होईल, ओके, श्रिंक होईल, त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी काय बघायला मिळेल, बीटा प्लेटेड शीट्स त्या ठिकाणी बघायला मिळतील. ओके, फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं, तर या ठिकाणी पहा तुम्हाला दिसून येतंय, ओके, दीज आर द बीटा प्लेटेड शीट्स. ओके, दीज आर द बीटा प्लेटेड शीट्स. ओके, वरती एक या ठिकाणी ही पहा, ही जी आहे ती एक शीट आहे आणि ही जी आहे ती एक शीट आहे, आणि दोन काय झाले, ही एक आणि ही एक शीट. ओके, ब्ल्यू कलरचा त्या ठिकाणी तुम्हाला स्पेअर दिसतोय आणि पहा त्या ठिकाणी ग्रीन कलरचा तुम्हाला स्पेअर दिसतोय. या दोघांमध्ये काय दिसतंय मला, हायड्रोजन बॉन्डिंग. म्हणजे एक वरती या ठिकाणी काय दिसतंय तुम्हाला, ही एक अमायनो ऍसिडची चेन दिसते, ही एक अमायनो ऍसिडची चेन दिसते. दोन डिफरंट चेन मध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, हायड्रोजन बॉन्डिंग. आणि हे ज्यावेळी लाईन बाय लाईन असतील, एकमेकांना एका साईडला असतील, त्यावेळी आपण बीटा प्लेटेड शीट तयार करतो आणि याच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग असतं. नाव नेक्स्ट या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला काय बघायला मिळतं पहा, टर्शरी स्ट्रक्चर. ओके, आता टर्शरी स्ट्रक्चर जे आहे ते अजून कॉम्प्लेक्स आहे. ओके, टर्शरी स्ट्रक्चर जे आहे ते अजून त्या ठिकाणी आपल्याला कॉम्प्लेक्स बघायला मिळतं. तर आता टर्शरी स्ट्रक्चर कॉम्प्लेक्स कसं बघायला मिळतं पहा, आता आपण काय काढलं, हे अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर, सेकंडरी स्ट्रक्चर आहे. ओके, नाव दिस सेकंडरी स्ट्रक्चर इज फर्दर काय करायचं आपल्याला. ओके, हे पहा, हे काय केलं फर्दर मी त्या ठिकाणी, ओके, हे जे काय स्ट्रक्चर आहे ते फर्दर काय केलं मी, फोल्ड केलं. ओके, सेकंडरी स्ट्रक्चर जे आहे ते ज्यावेळी आपण फर्दर काय करतो, फोल्ड करतो, दॅट मीन्स अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर बेंड केला, ट्विस्ट केला आणि त्याला फोल्ड केला. ओके, whenever the alpha helix structure, that means the secondary structure of protein is bent, twist and fold, it leading to the formation of 3D structure. त्या ठिकाणी 3D स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळालं आणि हे 3D स्ट्रक्चर म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी त्याला आपण म्हणतो टर्शरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. त्याला काय म्हणतो आपण, टर्शरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. सर्वांमध्ये काय महत्वाचं आहे, बॉन्डिंग कोणतं आहे. तर पहा आपण बघितलं अल्फा हेलिक्स मध्ये आपल्याला कोणतं बॉन्डिंग बघायला मिळालं, इंट्रामॉलिक्युलर. कोणतं बॉन्डिंग बघायला मिळालं, इंट्रामॉलिक्युलर. बीटा प्लेटेड शीट मध्ये काय बघायला मिळालं आपल्याला, इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. म्हणजे हायड्रोजन बॉन्डिंग दोन्हीकडे आहे. टर्शरी स्ट्रक्चर मध्ये काय बघायला मिळतं पहा, ओके, इन केस ऑफ टर्शरी स्ट्रक्चर देयर इज अ हायड्रोजन बॉन्डिंग as well as there is a disulfide linkage, as well as there is a van der Waals force of attraction, or there is a ionic bond or electrostatic force of attraction. म्हणजे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह त्या ठिकाणी चार्जेस तयार झालेले असतात आणि त्या चार्जेसमुळे आपण काय बघू शकतो, तर त्या ठिकाणी इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बघू शकतो. म्हणजे आयोनिक त्या ठिकाणी सर्व प्रकारचे त्या ठिकाणी आपल्याला बॉन्डिंग बघायला मिळतं. आता डायसल्फाइड लिंकेज सांगितले म्हणजे आपल्याला जर आपण बघितलं सिस्टीन, तर याच्यामध्ये काय आहे, सल्फर आहे. काय आहे, सल्फर. आणि ते काय करतात त्या ठिकाणी, तर आपल्याला सल्फाइडची लिंकेज जी आहे ती दाखवतात आणि त्यामुळे आपल्याला ते स्ट्रक्चर बघायला मिळेल. ओके, थोडंसं अरेंजमेंट जर आपण बघायची झाली तर दिस इज द अरेंजमेंट ऑफ प्रोटीन इन 3D स्पेस. ओके, टर्शरी स्ट्रक्चर आहे पहा. एक या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा हे एक स्ट्रक्चर दिसेल, हे फर्दर काय झालं, इथं फोल्ड झालं, कॉइल झालं, फर्दर कॉइल झालं. दिस इज द टर्शरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. की ज्याच्यामध्ये काय काय असतं लक्षात घ्या, टर्शरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन मध्ये काय काय बघायला मिळतं आपल्याला, हायड्रोजन बॉन्डिंग बघायला मिळतात, डायसल्फाइड लिंकेज बघायला मिळतात, van der Waals force of attraction बघायला मिळतात, as well as there is a ionic bond, that means the electrostatic force of attraction. Okay, now see here the tertiary structure represent the folding of polypeptide chain of secondary structure. How this tertiary structure is formed? By the folding of polypeptide chains of secondary structure. ज्यावेळी secondary structure further fold होईल
त्यावेळी जे स्ट्रक्चर मला बघायला मिळणार त्या स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो बाळांनो, तर टर्शरी स्ट्रक्चर असं म्हणतो, की ज्याच्यामध्ये काय आहे, हायड्रोजन बॉन्डिंग, डायसल्फाइड लिंकेज आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये काय आहे, ठीक आहे. अजून एक स्ट्रक्चर जर तुम्हाला त्या ठिकाणी बघायचं झालं, ओके, दिस इज द टर्शरी स्ट्रक्चर. पहा बेंड कसं झालंय, हायड्रोजन बॉन्डिंग पण आहे, जर सल्फर असेल तर डायसल्फाइड बॉन्ड पण दिसतोय त्या ठिकाणी, हायड्रोफोबिक इंटरॅक्शन दॅट मीन्स द वॉन ड्र वॉल फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, आणि आयोनिक बॉन्ड म्हणजे काय तर इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन पण आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल. ओके, स्ट्रक्चर तुम्हाला ड्रॉ करण्यासाठी विचारलं जात नाही, फक्त तुम्हाला काय लक्षात ठेवायचं की बॉन्डिंग कोणकोणतं आहे, हायड्रोजन बॉन्डिंग, डायसल्फाइड लिंकेज, वॉन ड्र वॉल फोर्स ऑफ अट्रॅक्शन and ionic bond, that means the electrostatic force of attraction. Okay, this is all about the tertiary structure. Now what is the meaning of quaternary structure? See here it is the quaternary structure of protein. आता सर तुम्ही तिथे काहीच काढलेलं नाहीये. ओके, तर क्वाटर्नरी स्ट्रक्चर आपल्याला ड्रॉ करायचं आहे. पहा मी स्ट्रक्चर कसं ड्रॉ करतोय. ओके, we know that see here it is the alpha helix structure. ओके, हे काय काढलंय आपण, अल्फा हेलिक्स स्ट्रक्चर काढले. ओके, हे कशामध्ये असणार आहे, सेकंडरी आहे. ओके, या ठिकाणी आपण काय करतोय, दिस इज अन बीटा प्लेटेड शीट. ओके, हा काय आहे, बीटा प्लेटेड शीट काढलेले आहेत. दिस बीटा प्लेटेड शीट हे पण कशाचं स्ट्रक्चर आहे बाळांनो सांगा, तर सेकंडरी स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतं. हे जे काय कॉइलिंग आहे अल्फा हेलिक्स. ओके, फर्दर काय केलं आपण त्या ठिकाणी कॉइल केलेलं आहे. दिस इज द टर्शरी स्ट्रक्चर. ओके, दिस इज द टर्शरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. अँड व्हेन दिस टर्शरी स्ट्रक्चर, असे टर्शरी स्ट्रक्चर, पहा मी काय म्हणतोय, असेच टर्शरी स्ट्रक्चर इथे एक आला. ओके, इथे एक आलेला आहे. ओके, त्या ठिकाणी इथे एक आलेला आहे, इथे एक आलेला आहे. ओके, दिस इज कॉल्ड एज द सपोज प्रोटीन 1, दिस इज कॉल्ड एज द प्रोटीन 2, दिस इज कॉल्ड एज द प्रोटीन 3, दिस इज कॉल्ड एज द प्रोटीन 4. म्हणजे या ठिकाणी हे जे काही स्ट्रक्चर एकत्र येतात, हे जे टर्शरी स्ट्रक्चर जे आहेत, असे भरपूर टर्शरी स्ट्रक्चर ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी जे स्ट्रक्चर तयार होतं त्यावेळी त्या स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो, क्वाटर्नरी स्ट्रक्चर असं म्हणतो. तुम्हाला कुठलीही त्या ठिकाणी डायग्राम काढायची नाही. दिस इज द क्वाटर्नरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. ओके, आणि क्वाटर्नरी स्ट्रक्चर म्हणजे एक मेन स्ट्रक्चर त्याचं त्या ठिकाणी तयार होतं. कळतंय काय म्हणतोय, दिस इज ऑल अबाउट द स्ट्रक्चर्स, क्लासिफिकेशन ऑफ प्रोटीन ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर. लक्षात आलं काय म्हणतोय. ओके, याच आयडियाला त्या ठिकाणी परत एकदा मीटिंग आपण जॉईन करायचंय. नेक्स्ट पॉईंट मध्ये आपण डिनेचरेशन ऑफ प्रोटीन हा पार्ट बघणार आहोत. ओके, 2 मिनिट राहिले. सर्वांनी मीटिंग मी लिव्ह करतोय, लगेच बाळांनो त्या ठिकाणी मीटिंग काय करायची आहे, जॉईन करायची आहे. Here now in this video we are going to discuss about the denaturation of protein. Now see here, what is the meaning of denaturation of protein? We know that there is a pandemic situation due to the COVID-19 virus, and therefore we all try to develop our immunity system by taking lot of चिकन, मटन, अंडी. ओके, तर त्या ठिकाणी पहा आपल्याला अंडी जे काय आपण त्या ठिकाणी घेतलेली आहेत, तर आपल्याला माहिती आहे की जर कोॲग्युलेशन, जर आपण अंड आपण काय केलं तर त्या ठिकाणी पाण्यामध्ये टाकलं आणि ते काय केलं, शिजवलं, तर त्या ठिकाणी कोॲग्युलेशन होतं. कोॲग्युलेशन एग व्हाईटचं होतं. म्हणजे जर अंड तुम्ही फोडून बघितलं तर तुम्हाला त्या ठिकाणी काय दिसून येतं, पहा की अंड्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्रोटीन आहे बाळांनो. तर अंडे ज्यावेळी फोडतो आपण त्यावेळी आपल्याला पिवळा फलक त्याच्यामध्ये दिसतो आणि त्याचबरोबर एक कलरलेस सोल्युशन त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. पण तेच जर आपण गरम पाण्यामध्ये ते बॉईल केलं तर आपल्याला फक्त कवचे बाहेरचं, अंड्यावरचे जे कवच आहे ते निघून गेलेलं दिसतं आणि जे काही व्हाईट पार्ट आतला जो आहे त्याचं काय झालेलं असतं, कोॲग्युलेशन झालं असतं. आता मला सांगा, एकदा अंड शिजवल्यानंतर परत आपण ह्याचं अंड तयार करू शकतो का, तर नाही, अजिबात नाही. ओके, इरिव्हर्सिबल चेंज आहे बघा. ओके, डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय आणायचं, शिजवलेले अंडे. किंवा आपण असं कन्सिडर करू की प्रोटीन मिल्कमध्ये, दुधामध्ये सुद्धा प्रोटीन आहे. ओके, आपण दही लावलं, दुधापासून आपण दही लावलं, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण लिंबू पिळतो काही वेळेला. आता मुलींना माहिती असेल, जर मुली
घरी कामं जर तुम्ही करत असाल तर दुधापासून दही लावताना त्यामध्ये थोडासा लिंबू टाकला जातो किंवा सोडा टाकला जातो किंवा अजून काहीतरी त्या ठिकाणी केलं जातं आणि मुरवण आपण जे म्हणतो की दुसरं दही आणलं जातं थोडंसं ते टाकलं जातं. ओके, तर त्या ठिकाणी पहा वेगवेगळे पार्ट आपण त्या ठिकाणी करतो दुधाचं दही करण्यासाठी. परंतु एकदा दही झाल्यानंतर परत त्याचं दूध होतं का रे बाळांनो, तर होत नाही. ओके, दॅट मीन्स दिस इज अन इरिव्हर्सिबल चेंज. हा काय आहे, इरिव्हर्सिबल चेंज आहे. वरती जे आपण स्ट्रक्चर बघितलं, लक्षात घ्या हे जे काही स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरला जर मी थोडंसं हीट केलं किंवा याचा जर पीएच चेंज केला किंवा जर याचं कॉन्सन्ट्रेशन चेंज केलं तर या ठिकाणी हे जे स्ट्रक्चर आहे, जे काही क्वाटर्नरी स्ट्रक्चर आहे प्रोटीनचं, ते कम्प्लिटली काय होतं, डिस्ट्रॉय होतं. लक्षात घ्या, कम्प्लिटली काय होतं, डिस्ट्रॉय होतं. आणि त्याचं काय केलं जातं, प्रिसिपिटेशन केलं जातं. लक्षात घ्या, सॉलिड पार्ट मध्ये कन्व्हर्जन लगेच होतं. मिल्क कसं आहे की त्या ठिकाणी सोल्युशन आहे, लिक्विड पार्ट आहे. ओके, अंड्यामध्ये जो काय पांढरा भाग असतो तो सोल्युशनच्या फॉर्म मध्येच असतो. तो इझिली कशामध्ये कन्वर्ट करतो आपण, सॉलिड मध्ये कन्वर्ट करतो. दॅट मीन्स प्रोटीन गेट इझिली प्रिसिपिटेटेड. ओके, प्रोटीनचं प्रिसिपिटेशन इझिली होतं. आणि एक अशी प्रोसेस की ज्यामध्ये which takes place an irreversible change. लक्षात घ्या, whenever irreversible change takes place when protein get precipitated, this process is called as denaturation of protein, or the process in which protein get precipitated and this is an irreversible change is called as the denaturation of protein. ओके, मग आपण डिनॅचरेशन कशा कशाने करू शकतो हे अतिशय महत्वाचं आहे बाळांनो. तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो की डिनॅचरेशन इज कॉज्ड ड्यू टू. ओके, डिनॅचरेशन प्रोटीनचं होतं कशामुळे होतं, हा क्वेश्चन त्या ठिकाणी बाळांनो विचारला जातो. तर पहा, व्हॉट आर द कॉजेस ऑफ डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन. द फर्स्ट, बाय हिटिंग द प्रोटीन विथ अल्कोहोल ऑर बाय सिम्पली हिटिंग द प्रोटीन. ओके, हिट केलं आपण त्या ठिकाणी अल्कोहोल टाकून. ओके, तरी त्या ठिकाणी डिनॅचरेशन प्रोटीनचं होतं. त्याचबरोबर चेंज इन कॉन्सन्ट्रेशन. ओके, जर त्या ठिकाणी पीएच चेंज केला, म्हणजे दुधामध्ये आपण काय टाकतोय, लिंबू पिळतोय, सिट्रिक ऍसिड. ओके, किंवा मुरवण टाकतो, दही टाकतो, त्याच्यामध्ये लॅक्टिक ऍसिड. ओके, म्हणजे ऍसिड आपण काय केला, टाकला, पीएच काय केला, त्यामध्ये चेंज केला. चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, चेंज इन पीएच बाय ऍडिंग ऍसिड ऑर बेस इन द सोल्युशन, और इफ देर इज अ ऍडिशन ऑफ सॉल्ट ऑफ हेवी मेटल. ओके, एक हेवी मेटल एखादा घेतला त्याला सॉल्ट जर आपण त्या ठिकाणी ऍड केला तर आपल्याला एक इरिव्हर्सिबल चेंज बघायला मिळतो. आणि तो इरिव्हर्सिबल चेंज म्हणजेच काय, तर डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन. त्याला काय म्हणतो आपण, डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन. मग एक्झॅक्ट होतं काय बा, या ठिकाणी होतं काय. अजून एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला जातो पहा, चार्ज तुम्हाला काय दिलं जातं, द कॉजेस ऑफ डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन, आणि तुम्हाला दिलं जातं बाय हिटिंग. ओके, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, ऍडिंग सॉल्ट ऑफ हेवी मेटल, चेंज इन पीएच, असं दिलं जातं. त्याच्याबरोबर तुम्हाला आणखीन एक पॉईंट दिला जातो की जो अतिशय महत्वाचा पॉईंट सांगतोय मी, चार्ज. ओके, आपल्याला माहिती आहे की झिटर आयनच्या फॉर्म मध्ये आपल्याला अमायनो ऍसिड मिळतात, पण तो चार्ज जो आहे त्याचा आणि डिनॅचरेशनचा संबंध नाहीये. ओके, चार्ज मध्ये बदल झाला तर डिनॅचरेशन प्रोटीनचं होतं अशातला भाग नाही. लक्षात घ्या काय म्हणतोय. त्यामुळे चार्ज हा जो पॉईंट आहे तो कॉज ठरू शकत नाही डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन मध्ये. तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन इज कॉज्ड बाय, आणि पर्याय असतात बाय हिटिंग, बाय चेंज इन पीएच, बाय चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, बाय ऍडिशन ऑफ सॉल्ट ऑफ हेवी मेटल, आणि अजून एक पॉईंट तुमचा असेल, ओके, चेंज इन चार्ज. ओके, चार्जचा संबंध येत नाही, चार्जचा संबंध येत नाही. मग एक्झॅक्ट काय होतं पहा, व्हॉट इज द इम्पॅक्ट ऑफ डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन. ओके, whenever there is a denaturation of protein takes place, when protein get denaturation uncoiled protein, तो काय करतो, जे काही कॉइलिंग झाले पहा, हे जे काही कॉइलिंग झालेलं आहे ते अनकॉइल केलं जातं. ओके, हे काय केलं जातं, अनकॉइल केलं जातं. स्पेसिफिक शेप याला असल्यामुळं या प्रोटीनचं एक स्पेसिफिक फंक्शन असतं. ही गोष्ट सर्वात महत्वाची लक्षात ठेवा. त्या प्रोटीनचा जर शेप आपण डिस्टर्ब केला, त्या प्रोटीनचा शेप जर डिस्टर्ब झाला, हे जर काय कॉइलिंग हे अनकॉइल झालं तर त्या ठिकाणी त्या प्रोटीनचं जे फंक्शन आहे ना बाळांनो ते पूर्णपणे डिस्ट्रॉय होतं. म्हणजे या ठिकाणी थोडासा विचार करूया आपण, डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन काय करतं, अनकॉइल्ड प्रोटीन अँड देअरफोर डिस्ट्रॉय शेप ऑफ प्रोटीन. ओके, शेप ऑफ प्रोटीन, कॉन्सिक्वेंटली म्हणजे त्याचा परिणाम काय होतो, डिस्ट्रॉय
द कॅरेक्टरिस्टिक्स बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी ऑफ प्रोटीन. लक्षात घ्या काय म्हणतोय, ज्यावेळी आपण डिनॅचरेशन करतो प्रोटीनचं, त्यावेळी काय होतं, प्रोटीनचं अनकॉइलिंग होतं. काय होतं, अनकॉइलिंग होतं, अनकॉइल होतं प्रोटीन. काय होतो, अनकॉइल होतो. अँड इफ देर इज अ अनकॉइल द प्रोटीन, therefore it destroy the shape of protein. त्या ठिकाणी त्या प्रोटीनचा शेप जो आहे तो कम्प्लिटली काय होतो, डिस्ट्रॉय होतो. अँड इफ देर इज अ शेप ऑफ प्रोटीन गेट कम्प्लिटली डिस्ट्रॉयड, कॉन्सिक्वेंटली त्याचा परिणाम काय होतो बाळानो, तर डिस्ट्रॉय द कॅरेक्टरिस्टिक्स बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी ऑफ प्रोटीन. त्या ठिकाणी प्रोटीनची जी काही बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी आहे ती कम्प्लिटली काय होते, व्हॅनिश होते. आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपण डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन इझिली करायचा भानगडीत पडत नाही. ओके, आता या ठिकाणी अजून एक महत्वाचा, डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन मध्ये काय क्वेश्चन विचारला जातो हे पुस्तकात दिलेलं नाहीये बाळानो, समजून घ्या. ओके, डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन डज नॉट हॅव एनी इम्पॅक्ट ऑन प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ अमायनो ऍसिड किंवा प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. जे काय प्रोटीनचं प्रायमरी स्ट्रक्चर आहे की जे सिक्वेन्स होता, बरोबर का, आपण काय करतोय, कॉइलिंगचं अनकॉइल करतोय. अनकॉइल झालं म्हणजेच आपल्याला काय मिळणार आहे, प्रायमरी स्ट्रक्चर मिळणार आहे प्रोटीनचं. काय मिळणार आहे, प्रायमरी स्ट्रक्चर मिळणार आहे बाळानो प्रोटीनचं. लक्षात घ्या काय म्हणतोय मी. आणि ज्यावेळी प्रायमरी स्ट्रक्चर आपल्याला प्रोटीनचं मिळेल त्यावेळी त्याच्यामध्ये कुठलाही इम्पॅक्ट होणार नाही. म्हणजे डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन जो आहे त्याचा कोणताही इम्पॅक्ट प्रोटीनच्या प्रायमरी स्ट्रक्चरवरती होत नाही. क्वेश्चन याच्यावरती बऱ्याचदा म्हणतोय मी विचारला गेलेला आहे. कळतंय काय म्हणतोय, डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन डज नॉट अफेक्ट, खाली पर्याय देतात, प्रायमरी स्ट्रक्चर, सेकंडरी स्ट्रक्चर, टर्शियरी स्ट्रक्चर आणि क्वाटर्नरी स्ट्रक्चर. तर त्या ठिकाणी कुणाचा फरक पडतो, टर्शियरी मध्ये फरक पडतो, क्वाटर्नरी मध्ये फरक पडतो, सेकंडरी मध्ये फरक पडतो. कॉइलिंगचं काय होतं, अनकॉइल होतं. बट देर इज नो इम्पॅक्ट ऑन द प्रायमरी structure of amino acid. There is no impact on the primary structure of amino acid. Okay, this is all about the denaturation of protein. This is all about the denaturation of protein. लक्षात आलं काय म्हणतोय, प्रोटीनचा जेवढा पार्ट आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा होता बाळानो तेवढा पार्ट आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु अजून काही पार्ट जे याला विचारला जातो, नीटला विचारला जातो, तो पॉइंट आपल्याला बघायचा आहे. एक सायंटिस्ट आहे सॅंगर नावाचा सायंटिस्ट आहे की ज्यानं पहिलं स्ट्रक्चर अमायनो ऍसिडच्या लिंकिंगचं पहिलं स्ट्रक्चर इन्सुलिन मध्ये शोधून काढलं. नाव काय आहे त्याचं, सॅंगर, नॉट सागर पवार. कळतंय का, सॅंगर. ओके, नॉट सागर, इट इज सॅंगर. ओके, हा इन्सुलिन मध्ये त्यानं ते काय केलं, स्ट्रक्चर त्या ठिकाणी बघितलेले आहेत. विचारला जाऊ शकतो की पहिलं स्ट्रक्चर जे आहे ते डिस्कवर कुणी केलं, पहिलं स्ट्रक्चर जे कुणी सांगितलं, तर ते सॅंगरनं सांगितलं. कशामध्ये सांगितलं, इन्सुलिन मध्ये सांगितलं. कशामध्ये सांगितलं बाळानो, इन्सुलिन मध्ये सांगितलेलं आहे. ओके, द नेक्स्ट पार्ट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. हा परत आपल्या सिलेबसला तुमच्या पार्ट नाहीये, लक्षात घ्या बाळानो. कोण आहे, तर टेस्ट युज्ड फॉर द आयडेंटिफाईड प्रोटीन. ओके, प्रोटीनचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या टेस्ट वापरता, हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ओके, तर त्यामध्ये कोणकोणत्या टेस्ट आपण वापरतो पहा, टेस्ट युज्ड फॉर आयडेंटिफाईड प्रोटीन. बोर्डला हा पार्ट अजिबात नाही. समजून घ्या आपल्याला कुठल्या कुठल्या टेस्ट आहे, फक्त टेस्टची नावं लक्षात ठेवा आणि कलर कोणता मिळतोय ना तेवढं फक्त लक्षात ठेवा. ओके, फर्स्ट टेस्ट जी आहे ती कोण आहे पहा, बायोयुरेट टेस्ट आहे. फर्स्ट टेस्ट जी कोण आहे ती कोण आहे, बायोयुरेट टेस्ट आहे. काय होतं पहा, या बायोयुरेट टेस्ट मध्ये आपण सबस्टन्स घेतो, आपल्याला आयडेंटिफाय करायचं की या सबस्टन्स मध्ये काय आहे, आयदर कार्बोहायड्रेट आहे, फॅट ऑइल आहे का त्या ठिकाणी प्रोटीन आहे, हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. आणि बायोयुरेट टेस्ट घेतली आपण काय करतोय पहा, सबस्टन्स घेतला. बायोयुरेट टेस्ट मध्ये आपण करतो काय, तर CeSO4 चं सोल्युशन घेतो आणि त्याच्यामध्ये ओके 1% CeSO4 सोल्युशन आणि या ठिकाणी 40% NaOH सोल्युशनचा ड्रॉप त्यामध्ये ऍड करतो. ओके, आता पहा जो CeSO4 आहे याचा कलर जो आहे तो कोणता असतो, ब्ल्यू कलर असतो. लक्षात घ्या, हा जो ब्ल्यू कलर आहे ज्यावेळी ड्रॉप ऑफ 40% NaOH आपण ज्यावेळी सोल्युशनचा ऍड करतो त्यावेळी आपल्याला काय बघायला मिळतो, व्हायलेट कलर बघायला मिळतो. काय बघायला मिळतो, व्हायलेट कलर बघायला मिळतो. अँड दिस व्हायलेट कलर इंडिकेट्स प्रेझेन्स ऑफ प्रोटीन. त्या ठिकाणी काय आपल्याला इंडिकेट होतं, प्रेझेन्स ऑफ प्रोटीन. ओके, जर या ठिकाणी बायोयुरेट टेस्ट मध्ये आपल्याला कॉपर सल्फेटचं सोल्युशन वापरतो आपण आणि ड्रॉप ऑफ 40% NaOH वापरतो. हा सबस्टन्स घेतलाय एका टेस्ट ट्यूब मध्ये, त्यामध्ये कॉपर सल्फेटचं सोल्युशन टाकलं, आपल्याला ब्ल्यू कलर मिळाला आणि त्याच्यामध्ये ड्रॉप टाकतोय कोणाचा, 40% NaOH सोल्युशनचा.
त्यावेळी मला जर ब्ल्यू कलरचा कलर कोणता झाला, व्हायोलेट झाला. ओके, जांभळा कलर जर झाला, निळ्या कलरचा जर जांभळा कलर आपल्याला मिळाला, तर त्या ठिकाणी आपण काय म्हणतो की हे जे काही सबस्टन्स आहे त्याच्यामध्ये काय आहे, प्रोटीन आहे. ओके, नेक्स्ट रिॲक्शन आहे पहा की झॅन्थोप्रोटिक टेस्ट. ओके, झॅन्थोप्रोटिक टेस्ट मध्ये आपण काय करतो पहा, सबस्टन्स घेतो, सबस्टन्स मध्ये कॉन्सन्ट्रेटेड HNO3 वापरतो. ही वास्तविकता एक्स्ट्रा स्टेप करतो आपण. पहा, सबस्टन्स घेतला आणि कॉन्सन्ट्रेटेड HNO3 वापरला, त्याच्यामध्ये जर आपल्याला येलो पीपीटी मिळाला. पहा, पहिल्या टेस्टमध्ये काय होतं, आपल्याला येलो पीपीटी मिळतो. काय मिळतो आपल्याला, येलो पीपीटी मिळतो ज्यावेळी सबस्टन्स आणि काय घेतो, कॉन्सन्ट्रेटेड HNO3 घेतो. जर इथंच येलो पीपीटी मिळाला तर 100% हा सबस्टन्स कोण आहे, तर त्या ठिकाणी प्रोटीन आहे. पण थोडंसं पुढे जाऊन आपण काय करतोय पहा, याच्यामध्ये अमोनियाचं सोल्युशन ऍड करतो. काय करतो आपण याच्यामध्ये, अमोनियाचं सोल्युशन ऍड करतो. जर येलो पीपीटीचा कलर ऑरेंज मध्ये ट्रान्सफर झाला, हे अजून जास्त कन्फर्म होतं की त्या ठिकाणी त्यामध्ये काय आहे, प्रोटीन आहे. कळतंय काय म्हणतोय, तुम्ही प्रयोग त्या ठिकाणी करू शकता. कळतंय. ओके, तिसरी टेस्ट जी आहे ती कोण आहे पहा, मिलन्स टेस्ट. ओके, नाव आहे त्यांचं, सायंटिस्टचं नाव आहे मिलन्स. रिएजंट एक असतो. ओके, we don't worry about what is the meaning of Millen's reagent and whatever it may be the part. Okay, just लक्षात ठेवायचं तुम्हाला की सबस्टन्स घेतला त्याच्यामध्ये मिलन रिएजंट आपण ऍड केला तर आपल्याला काय मिळतो, पिंक कलर मिळतो. अँड इफ देर इज अ पिंक कलर appear with any substance when it reacts with the Millen's reagent, then this substance must contains the protein. ओके, त्या सबस्टन्स मध्ये प्रोटीन आहे हे आपल्याला त्या ठिकाणी कळून येतं. त्याचबरोबर अजून एक टेस्ट त्या ठिकाणी आहे पहा, अजून एक टेस्ट त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे कोण आहे, नीन हायड्रीन टेस्ट. ओके, कोण आहे, नीन हायड्रीन टेस्ट. नीन हायड्रीन नावाचं त्या ठिकाणी कोण आहे, तर एक सोल्युशन आहे पहा. त्या नीन हायड्रीन टेस्ट बरोबर आपल्याला काय बघायला मिळतं, नीन हायड्रीन टेस्ट ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी आपल्याला प्रोटीन आहे की नाही हे त्या ठिकाणी कळतं. थोडंसं सर्च करायचं आहे, नीन हायड्रीन टेस्ट म्हणजे काय असतं, कसं असतं, कशाबरोबर आपण टेस्ट करतो, कोणता कलर त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. ओके, हा पार्ट बघायचा आहे. याच्यामध्ये फक्त महत्वाचं एक सांगतो मी, नीन हायड्रीन टेस्ट पॉझिटिव्ह कोण देतं पहा. ओके, ज्याच्यामध्ये फ्री काय आहे, अमायनो ऍसिड विच हॅव्हिंग द फ्री NH2 ग्रुप, अमायनो ऍसिड विच हॅव्हिंग द फ्री NH2 ग्रुप. ओके, ओनली दिस अमायनो ऍसिड शोज अ नीन हायड्रीन टेस्ट. ती काय करतात, आपल्याला नीन हायड्रीन टेस्ट त्या ठिकाणी दाखवतात. कोणती टेस्ट दाखवतात, नीन हायड्रीन टेस्ट दाखवतात. कळतंय काय म्हणतोय, थोडासा याचा जास्त अभ्यास करा. टोटल 4 टेस्ट आहेत पहा प्रोटीनसाठी. कुठल्या कुठल्या सांगितल्या, बायोरेट टेस्ट, झॅन्थोप्रोटिक टेस्ट, मिलन टेस्ट आणि नीन हायड्रीन टेस्ट. तुम्हाला याच्याबरोबर मॉलिस टेस्ट विचारलं जातं, लक्षात घ्या. पण ती कुणासाठी आहे बाळांनो, कार्बोहायड्रेटसाठी. लॅक्टोज आणि त्या ठिकाणी मला वाटतं की पॉलिसॅकराइड यांच्यासाठी एक व्हिडिओ तुम्हाला द्यायचा आहे. तो व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये मी ग्लुकोजचे जे काही डिस्टिंग्विश टेस्ट आहेत, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज कशाने आपण डिस्टिंग्विश करतो, ह्या जे काही टेस्ट आहेत त्या ठिकाणी तुम्हाला ते सांगणार आहे. कळतंय काय म्हणतोय. तर याच्याबरोबरच अजून एक पार्ट आहे पहा की प्रोटीनचा. दीज आर द टेस्ट युज्ड फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ प्रोटीन. दीज आर द टेस्ट विच आर युज्ड फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ प्रोटीन. याच्या पुढे जाऊन आपल्याला काय बघायचे आहेत पहा की काही कॉन्जुगेटेड प्रोटीन्स बघायचे आहेत. आपल्याला काय बघायचे आहेत, काही कॉन्जुगेटेड प्रोटीन्स बघायचे आहेत. ओके, कोणता पार्ट बघायचा आहे म्हणतोय मी, कॉन्जुगेटेड प्रोटीन. कॉन्जुगेटेड प्रोटीन्स हा पार्ट बघायचा आहे, कॉन्जुगेटेड proteins. Okay, now what is the meaning of conjugated protein? What is the meaning of conjugated protein? So see here, there are lots of conjugated proteins. Along with the protein, another part, another biomolecules are there, and these another biomolecules are considered as the prosthetic part. या ठिकाणी आपल्याला कोणता ग्रुप बघायचा आहे, प्रोस्थेटिक पार्ट बघायचा आहे. अतिशय सिंपल आहे पहा, अवघड नाही. याच्यामध्ये काय कोणकोणते आहेत पहिल्यांदा हे बघूया आपण. कॉन्जुगेटेड प्रोटीन कोणकोणते आहेत हे पहिल्यांदा बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण म्हणतोय कोण आहे, न्यूक्लिओप्रोटीन. कोण आहेत, न्यूक्लिओप्रोटीन. सेकंड पार्ट आपण त्या ठिकाणी बघूया कोण आहे त्या ठिकाणी, ग्लायकोप्रोटीन. ओके, ग्लायकोप्रोटीन आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. ओके, थर्ड पार्ट जो आहे तो आहे लिपोप्रोटीन. लिपोप्रोटीन आपण बघतो, कॉन्जुगेटेड प्रोटीनचाच पार्ट आहे. त्याचबरोबर अजून आपण त्या ठिकाणी कोण बघू शकतो, फॉस्फोप्रोटीन. ओके, फॉस्फोप्रोटीन त्या ठिकाणी आपण बघतो. त्याचबरोबर कोण आहे, क्रोमोप्रोटीन. ओके, क्रोमोप्रोटीन हा एक पार्ट त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर कोण बघायला मिळतो आपल्याला, मेटॅलोप्रोटीन. ओके, कोण बघायला मिळतो आपल्याला, मेटॅलोप्रोटीन.
कोण बघायला मिळतं आपल्याला? मेटॅलोप्रोटीन्स. ओके, these are the metalloproteins, these are the conjugated proteins, these are the conjugated proteins. Now see here, okay, which part is a prosthetic part? Now see here, in case of nucleoproteins, the nucleic acid acts as a prosthetic group. Nucleic acid is prosthetic group. या ठिकाणी हा कोण आहे? प्रोस्थेटिक ग्रुप आहे. ओके, याच्यावर नावच आहे पहा न्यूक्लिक ऍसिड. हा काय? प्रोस्थेटिक ग्रुप आहे. त्याचबरोबर ग्लायकोप्रोटीन मध्ये कोण असेल पहा? ग्लायको म्हणजे ग्लायकोजन कार्बोहायड्रेट. ओके, याच्यामध्ये कोण आहे? कार्बोहायड्रेट ऍक्ट्स ॲज अ प्रोस्थेटिक ग्रुप. लिपोप्रोटीन मध्ये लिपिड्स. ओके, लिपिड्स आर नथिंग बट द प्रोस्थेटिक ग्रुप. फॉस्फोप्रोटीन, phosphoric acid as a prosthetic group. Chromoprotein, we know that the chromo म्हणजे colored pigments. Okay, for example HB, hemoglobin, myoglobin. Okay, हा जो पार्ट आहे myoglobin, hemoglobin, these are the prosthetic group. Metalloprotein मध्ये metals. Okay, metals are the prosthetic group. लक्षात आलं काय म्हणतोय? This is all about the protein. Okay, and with this point we have completed our प्रोटीन. कार्बोहायड्रेट नंतर प्रोटीन हा जो पार्ट आहे तो आपण त्या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. डिनॅचरेशन ऑफ प्रोटीन बघितलेला आहे. जवळपास 80% त्या ठिकाणी आपला हा जो काही बायोमॉलिक्यूल चॅप्टर आहे तो संपलेला आहे. नेक्स्ट आपल्याला विटॅमिन्स आणि त्याचबरोबर न्यूक्लिक ऍसिड हा पार्ट आपल्याला जो महत्त्वाचा आहे तो बघायचा आहे. थोडासा डाटा कमी राहिल्यामुळं माझ्याकडे आज मला वास्तविकता हे संपवायचं होतं, परंतु डाटा त्या ठिकाणी कमी असल्यामुळं आज आपण त्या ठिकाणी लेक्चर थांबवणार आहे. ओके, तर याच्यामध्ये कुणाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. इफ एनी डाऊट इन दिस प्रोटीन यू कॅन आस्क मी.